मुंबई में पुढच्या 5 दिवसांसाठी ऑरेंज अलर्ट जारी, 7 आणि 8 जुलैला मुंबई में अतिवृष्टीचा इशारा। मुंबई आणि उपनगर परिसरामध्ये ही जोरदार पावसाची हजेरी, मुंबई ठाणे आणि परिसरात पुढचे 3 ते 4 तास अतिवृष्टीचा इशारा। मुख्यमंत्र्यांचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सतर्कतेचे आदेश, कोणतीही जीवितहानी होऊ नये यासाठी यंत्रणा तैनात ठेवा, आवश्यक ती मदत पुरवायला राज्य सरकार सज्ज, राज्य सरकारची आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा पूर्णपणे सज्ज। ठाण्यामध्ये कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुख्यमंत्र्यांच्या घराजवळ झाड कोसळलं, झाड पडलं त्यावेळी तिथे कोणीही नव्हतं, त्यामुळे सुदैवाने जीवितहानी नाही, मात्र वाहनांचं मोठं नुकसान। मुंबईतल्या जोरदार पावसाचा रेल्वे वाहतुकीवर परिणाम, मुंबईतल्या तीनही मार्गांवरील लोकल सेवा विलंबाने। मुंबईमधील पावसाचा रस्ते वाहतुकीलाही फटका, पश्चिम द्रुतगती मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा। कालपासून बरसणाऱ्या जोरदार पावसामुळे दादरच्या हिंदमाता भागात पाणी साचलं, मुंबईच्या पावसापुढे प्रशासन निष्प्रभ। चेंबूर भागातल्या पोस्टल कॉलनी परिसरात 3 ते 4 फूट पाणी साचलं, घरांमध्येही पाणी शिरलं, नागरिक घराबाहेर। पावसामुळे रस्ते वाहतुकीवर मोठा परिणाम, कुर्ला हायवे जंक्शन रस्ता, चेंबूर स्टेशन परिसर, चेंबूर सबवे या ठिकाणी पाणी साचलं। वडाळा परिसरातील रस्ते पावसामुळे जलमय, साचलेल्या पाण्यातून वाट काढताना नागरिकांची तारांबळ। मुंबईच्या पश्चिम उपनगरात जोरदार पाऊस, दादरच्या सखल भागांमध्ये पाणी साठायला सुरुवात। मुंबईत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अँटॉप हिल परिसरामध्येही रस्त्यावर पाणी, वाहन चालकांची तारांबळ। नवी मुंबईतल्या उलवेमध्ये जोरदार पाऊस, रस्त्यावर साचलेल्या पाण्यात अडकली शाळेची बस। मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलाव क्षेत्रामध्ये चांगला पाऊस, पाण्याच्या पातळीमध्ये सुधारणा, पुढचे 8 ते 10 दिवसात पाणी कपात रद्द करण्याबाबत निर्णय होण्याची शक्यता। घाटकोपर भागामध्ये खंडोबा टेकडीवर असलेल्या पंचशील नगरमध्ये एका घरावर दरड कोसळली, सुदैवाने जीवितहानी नाही, घराचं मात्र मोठं नुकसान। वांद्र्यातल्या कलानगर परिसरात मुसळधार पाऊस, पावसामुळे पश्चिम द्रुतगती मार्गावरही पाणी साचलं। उरण बेलापूर मार्गावरच्या उलवे गावाजवळच्या रस्त्यावर मुसळधार पावसामुळे पाणी, 1 ते 1.5 फूट खोल पाणी साचल्यामुळे नागरिकांची तारांबळ। नवी मुंबईतल्या सांदपाडा, वाशी, कोपरखैरणे, सबवेमध्ये पावसाचं पाणी, 1.5 ते 2 फूट पाणी साचल्यानं वाहनधारकांची कसरत। पनवेलला पावसाचा फटका, खांदेश्वर रेल्वे स्थानकामध्ये पाणीच पाणी, पाणी साचल्यामुळे प्रवाशांची मोठी अडचण, रेल्वे प्रवाशांचा ट्रॅकवरून प्रवास। नवी मुंबई आणि पनवेलमध्ये पावसाची सकाळपासून बॅटिंग सुरू, काल रात्रीपासून सकाळी 9 वाजेपर्यंत शहरात 180 मिलीमीटर पावसाची नोंद, शहरात 4 ठिकाणी झाडं पडल्याच्या घटना। कल्याण डोंबिवलीसह आसपासच्या परिसरात जोरदार पावसाची हजेरी, कल्याण पूर्वेकडील मलंग रोड, आडिवली, ढोकली परिसर जलमय, काही चाळींमध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिक त्रस्त। उल्हास नदीच्या पाणी पातळीत वाढ, नागरिकांनी सतर्क राहण्याचे आदेश, बदलापूर कर्जतला प्रशासनाचा अलर्ट। मुंबई नजीकच्या वसई विरार नालासोपारा परिसरामध्ये तुफान पावसाची एंट्री, त्यामुळे रात्री सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात। सातारा जिल्ह्यातील कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढला, गेल्या 24 तासात कोयना धरणात 2 टीएमसी पाणी वाढलं। 24 तासात महाबळेश्वरमध्ये 118 मिलीमीटर पावसाची नोंद, नवजामध्ये 118 मिलीमीटर, कोयनामध्ये 74 मिलीमीटर पावसाची नोंद। पालघर जिल्ह्यातही मुसळधार पाऊस, अनेक ठिकाणी रस्ते जलमय, किनारपट्टी भागात पावसाचा जोर वाढला। पालघरमधल्या वानगावच्या ओहळपाडा इथे मुसळधार पावसामुळे नागरिकांचा धोकादायक प्रवास, जोरदार पावसामुळे पुलावरून पाणी पुरुंच करण्याची नागरिकांची पुन्हा एकदा मागणी। रायगड जिल्ह्यातही मुसळधार पाऊस, रायगडमधल्या कुंडलिका आणि सावित्री नदी इशारा पातळीवर, नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा। कोकणात सध्या मुसळधार पाऊस, कोकणाचं निसर्ग सौंदर्य अधिक बहरलं, हिरवेगार डोंगर दऱ्यांमधील वाहणारे धबधब्यांची पर्यटकांना भुरळ। रत्नागिरी आणि रायगडमध्येही पुढचे 4 दिवस मुसळधार पावसाची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज। रायगड जिल्ह्यातल्या दासगावमधल्या भोईआळी इथं संरक्षण भिंत कोसळली, बचाव कार्य सुरू झाले। रत्नागिरीतल्या पाताळगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ, मुसळधार पावसामुळे सखल भागातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं। रत्नागिरीतल्या कशेडी घाटातली वाहतूक सुरू करण्याचे प्रयत्न, पोलादपूरहून खेडकडे येणाऱ्या रस्त्याचं काम युद्धपातळीवर सुरू, रस्त्यावर खडी टाकण्याचं काम सुरू।
रत्नागिरीत 24 तासांमध्ये 157 मिलीमीटर पावसाची नोंद तर लांजा तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद. कुंभार्ली घाटात दरड कोसळली. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणारा कुंभार्ली घाट ठप्प. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणखेड आणि राजापूरमध्ये पावसाची सर्वाधिक नोंद. खेडमधील जगबुडी नदी इशारा पातळीच्या वर. नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा. चिपळूणमध्ये पूरजन्य परिस्थितीची शक्यता. पुराच्या पार्श्वभूमीवर एनडीआरएफचं पथक सज्ज. सिंधुदुर्गमध्ये रात्रीपासून पावसाची विश्रांती पण पुढचे 5 दिवस जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याची हवामान विभागाची माहिती. सिंधुदुर्गात संततधार पावसाची सुरुवात. वेंगुर्ल्यातल्या मानसेश्वर मंदिरात पाणी. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी झाडंही उन्मळून पडली. सिंधुदुर्गातल्या आंबोलीत सेल्फीच्या नादात महिला नदीत वाहून गेली. पोलिसांनी महिलेला वाचवलं. कोल्हापूरमधल्या पंचगंगा नदीची पाण्याची पातळी वाढली. 25 फुटांवर पोहोचली पाण्याची पातळी. जिल्ह्यातील 6 बंधारे पाण्याखाली. यवतमाळमध्ये सर्वदूर पावसाची हजेरी. जिल्ह्यातल्या विविध भागांमध्ये पाऊस. शेतकऱ्यांमध्ये समाधान. वाशिम जिल्ह्यात सर्वदूर मध्यम स्वरूपाचा पाऊस. सर्वसामान्यांसोबत शेतकरी वर्गातही समाधानाचं वातावरण. गोंदिया भंडारा जिल्ह्यांमध्येही दमदार पावसाची हजेरी. पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा. मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक रस्त्यांवर पाणी. अमरावतीमध्ये मुसळधार पाऊस. पिंगळाई नदीला पूर. तिवसातल्या घरांमध्ये शिरलं पुराचं पाणी. 7 ते 8 जण पुरामध्ये अडकले. बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू. अमरावतीतल्या तिवसामध्ये पूरजन्य परिस्थिती. पुरामुळे झालेल्या नुकसानाची खासदार नवनीत राणांनी केली पाहणी. मुसळधार पावसामुळे श्रीनगर सोनमार्ग महामार्गावरच्या गांधरबल इथं दरड कोसळली. पावसामुळे रस्त्याचा काही भाग खचला. महामार्गावरची वाहतूक ठप्प. आसाममधल्या पुरामध्ये 180 जणांचा मृत्यू. 22 जिल्ह्यांमधील 14 लाख नागरिकांना पुराचा फटका. पूर ओसरायला सुरुवात. काश्मीरमध्ये मुसळधार पाऊस. बालटाल पहलगाममधून अमरनाथकडे जाणारी वाहतूक ठप्प. पुढचे 36 तास अतिवृष्टीचा इशारा. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.